नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MSFC गृह व आरोग्य या विभागात मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते। मागच्या व्हिडिओत आपण साधने आणि उपकरणे यांची ओळख करून घेतली होती। आज आपण इथं या उपकरणांची माहिती घेऊया। ही जी उपकरणं आपण स्वयंपाकखोलीत वापरतो, उदाहरणार्थ भांडी असू देत, ओव्हन असू देत किंवा चमचे असू देत, पळ्या असू देत, ही जी उपकरणं जी आहेत ती उपकरणं काही धातूंपासून बनवलेली असतात। या धातूंचा उपयोग करून ही उपकरणं तयार केलेली असतात आणि हे जे धातू आहेत ते काही सुवाहक आहेत तर काही अवाहक आहेत। मग या धातूंपासून तयार झालेल्या उपकरणांचा आपण इथं अभ्यास करूया। स्वयंपाकासाठी वापरायच्या भांड्यांची माहिती। एक, स्टेनलेस स्टील। स्टेनलेस स्टील स्वयंपाकासाठी लागणारी उपकरणे व भांड्यांसाठी टिकाऊ असते। स्टीलच्या भांड्यामुळे अन्नातील घटक पदार्थांवर परिणाम होत नाही। दोन, पितळ। पितळेची भांडी कलई करून वापरावी। तीन, तांबे। तांबे उष्णतावाहक असल्यामुळे इंधनाची बचत होते। जर स्वयंपाकासाठी वापरली तर विषबाधा होऊ नये म्हणून भांड्यांना कलई करून वापरावीत। पिण्याच्या पाणी तांब्याच्या तपेलात किंवा कळशीत साठवावे। कमी मात्रेत तांबे आरोग्यासाठी चांगले असते। चार, तांब्यांचा तळ असलेली भांडी उत्तम उष्णतावाहक असल्याने स्टीलच्या भांड्यांना तांब्याचा तळ लावतात। पाच, ॲल्युमिनियम। ॲल्युमिनियमची भांडी हलकी, मजबूत आणि उष्णतावाहक असतात। अन्नाची भांडी ISI दर्जाची असावीत किंवा इंडालियमची असावीत। जर ॲल्युमिनियमच्या भांड्यात अन्न शिजवले तर लगेचच दुसऱ्या भांड्यात काढून ठेवावे। सहा, लोखंड। अन्न शिजवताना लोखंड भांडी किंवा उलथणे वापरले तरी अन्नातील लोहाच्या प्रमाणात लक्षणीय वाढ होण्यास मदत होते। तवा, कढई, झारा आणि उलथणे यासाठी लोखंड हा उत्तम धातू आहे। लोखंड गंजू नये म्हणून वापरल्यानंतर पुसून ते कोरडे करावे लागते। प्लास्टिक। अन्न उत्पादने साठवण्याकरिता आणि अन्न पदार्थांचे पॅकिंग करण्याकरिता सोयीचे आणि वजनाला हलके असते। प्लास्टिकला अन्नाचा रंग लगेच लागतो व वास शोषला जातो, त्यामुळे प्लास्टिक वापरू नये। आठ, रुंद तोंडाच्या बरण्या। मसाल्यासारखे सुके पदार्थ आणि धान्य साठवण्यासाठी यांचा उपयोग होतो। दहा, सीलबंद पाण्याच्या बाटल्या। या बाटल्या परत वापरासाठी नसतात। वापर झाल्यानंतर बाटल्या कुस्करून मोडून पुन्हा प्रक्रियेसाठी द्याव्या लागतात, नाहीतरी कर्करोगासारखा जीव घेणा आजार यापासून होऊ शकतो। अकरा, लाकूड। मटण कापायच्या लाकडी ठोकळा, भाज्या चिरण्याची लाकडी फळी इत्यादी वस्तू जर स्वच्छ करून पुसून सुक्या केल्या नाहीत तर त्यावर डाग, वास आणि ओलावा शोषून घेतात। त्याऐवजी विविध रंगांमध्ये उपलब्ध असलेल्या पॉलीप्रोपिलिनच्या वस्तू वापरण्यास आणि अस्वच्छता यामुळे रोखली जाते। बारा, काच। अन्नाशी संपर्क आल्यावर कोणतीही रासायनिक क्रिया काचेमुळे होत नाही, त्यामुळे अन्न अतिशय स्वच्छ व सुरक्षित राहते। काच धुतल्यावर चकचकीत व स्वच्छ होते। हाताळताना याची काळजीपूर्वक हाताळणी करावी लागते। तेरा, चिनी मातीच्या बरण्या। लोणचे ठेवण्यासाठी व दुधावरची साय जमविण्यासाठी चिनी मातीच्या बरण्यांचा उपयोग होतो। यामध्ये अन्न थंड राहते।